Hello everyone, I'm back with my tutorials. It's Avanti. Let me introduce myself once again. The reason is I have some new viewers also. My viewers are increasing, but there is a little limitation in subscribers. व्ह्यूवर्स वाढत आहेत, पुष्कळ वेगाने वाढत आहेत. त्याच वेगाने सबस्क्रायबर्स पण वाढावे अशी माझी इच्छा आहे. सो आय रिक्वेस्ट ऑल ऑफ यू प्लीज सबस्क्राईब माय चॅनल. माझं इंट्रोडक्शन, आय एम मिसेस अवंती पडे from Aurangabad, Maharashtra. I'm basically an engineer and I'm in teaching profession since 16 years. 16 वर्षांनी मी या प्रोफेशनमध्ये आहे. 16 साल से मैं इसमें हूँ और मैथमेटिक्स इज़ माई मेन सब्जेक्ट. Along with that, I do deal with science and English also. So I feel like that my all videos are helpful for certain age students and they will be helpful. So today I'm here with the remaining part of comparing quantities, that is value added tax and compound interest. In my previous videos already I have posted simple interest. मागच्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी मागच्या म्हणजे मे बी लास्ट मंथ मी सिम्पल इंटरेस्ट विषयी पोस्ट केलेला आहे. आज व्हॅल्यू ॲडेड टॅक्स आणि कंपाऊंड इंटरेस्ट पाहूया. तर आधी व्हॅल्यू ॲडेड टॅक्स. व्हॉट इज व्हॅल्यू ॲडेड टॅक्स? याला वॅट असं म्हणतात. व्हॅल्यू ॲडेड टॅक्स, दॅट इज वॅट. काय असतं? व्हॉट इज दिस? युजली शॉपकीपर्स जिथं ते माल भरतात, फ्रॉम वेर एवर दे बाय द मटेरियल, दे पे सम सेल्स टॅक्स टू इट अँड दॅट टॅक्स गोज वेअर. त्याचा काही चार्ज ते पे करतात. ट्रान्सपोर्टेशनचं नाही, ते बाय करत असताना कुठे जातो तो? कोणाच्या अकाउंटमध्ये? गव्हर्मेंटच्या अकाउंटमध्ये जातो. आणि गव्हर्मेंट तो टॅक्स वेरियस चॅरिटीजसाठी वापरत असतो. मे बी चॅरिटेबल कन्स्ट्रक्शन्स, बिल्डिंग कन्स्ट्रक्शन्स असतात, ऑर्फनेजेस असतात, वृद्धाश्रम असतात तिथे. सो व्हॅल्यू ॲडेड टॅक्स. आता डिस्काउंट आणि व्हॅल्यू ॲडेड टॅक्समध्ये फरक काय आहे? दोन्ही पर्सेंटमध्येच असेल, पण डिस्काउंट तुम्ही सबट्रॅक्ट करत असता, मायनस करून देत असता, कारण ती व्हॅल्यू कमी केलेली असते. हे मी पूर्वीच्या व्हिडिओतही सांगितलं. आणि व्हॅल्यू ॲडेड टॅक्समध्ये आपण ॲडिशनली ते देत असतो. आपली जी पण किंमत असते त्या आर्टिकलची, त्या वस्तूची, त्याच्याशी ॲडेड, त्याच्यावरती ॲडेड काही देणं म्हणजे व्हॅल्यू ॲडेड टॅक्स. मग त्याचं एक्झाम्पल घेऊया आपण, म्हणजे आपल्याला कळेल. एक दोन एक्झाम्पल्स घेते मी. So the cost of a water cooler at a shop is rupees 3,500. Water cooler ची कॉस्ट आहे. So let me write here. ही कॉस्ट प्राइस असेल की सेलिंग प्राइस? पहा, मी कॉस्ट प्राइस लिहितीये. कॉस्ट प्राइस ऑफ अ वॉटर कूलर किती सांगता येते? 3,500 आहे. And if 8% सेल्स टॅक्स इज चार्ज, सेल टॅक्स 8% चार्ज केलेला आहे, सेल्स टॅक्स. फाइंड द बिलिंग अमाऊंट, म्हणजे सेलिंग प्राइस आपल्याला काढायची आहे. म्हणजे कॉस्ट प्राइस मी जी लिहिली आहे ती बरोबर आहे. हे माझं कशात येईल? गिवन म्हणून. ही कॉस्ट प्राइस कशाची आहे? कूलरची आहे. आणि व्हॅल्यू ॲडेड टॅक्स किती दिला आहे त्यांनी? 8%. आपल्याला काय फाइंड आउट करायचं आहे? सेलिंग प्राइस. कस्टमरला व्हॅल्यू ॲडेड टॅक्स देऊन किती द्यायचं आहे शॉपकीपरला ते काढायचं आहे आपल्याला. सो सॉल्युशन, 8% ऑफ 3,500. So 8 upon 100 into 8 5s are 40, carries 4. 8 3s are 24 plus 4, 28. रुपीज 280 फक्त नाही द्यायचे आहे. हा व्हॅल्यू ॲडेड टॅक्स 8% म्हणजे 8% म्हणजे किती? 3,500च्या. सो दॅरफॉर द सेलिंग प्राइस बिकम्स कॉस्ट प्राइस प्लस व्हॅल्यू ॲडेड टॅक्स अँड दॅट इज 3,500 plus 280. So how much it becomes? 087. 3,780 एवढे कस्टमरने दिले पाहिजे कूलर बाय करण्यासाठी, विकत घेण्यासाठी. आता यात आपल्याला काय दिलेलं होतं? कॉस्ट प्राइस दिलेली होती आणि टॅक्स दिलेलं होतं पर्सेंटमध्ये. सेलिंग प्राइस काढायची होती. अँड नंबर ऑफ थिंग्स असतात. कधी सेलिंग प्राइस देतील, व्हॅल्यू ॲडेड टॅक्स देतील, कॉस्ट प्राइस काढा म्हणतात. कधी सेलिंग प्राइस इन्क्लुडिंग व्हॅल्यू ॲडेड टॅक्स देतील, मग पर्सेंटमध्ये टॅक्स काढा असंही सांगतील. त्याचं एक्झाम्पल घेते मी. द गोल्ड रिंग वॉज परचेस्ड फॉर रुपीज 18,700. आता ही त्याची सेलिंग प्राइस आहे, परचेस केलेली आहे ऑलरेडी. किती रुपयांसाठी? 18,700. 18,700 मध्ये सोन्याची अंगठी विकत घेतलेली आहे कस्टमरने. सो विल राईट हिअर
given what we have with us selling price, they are selling rupees 18,700. Further what they are saying is including 10% of value added tax. याच्यात टॅक्स ऑलरेडी ॲड केलेला आहे आणि तो किती आहे व्हॅल्यू ॲडेड टॅक्स 10% आहे, पण तो ऑलरेडी यात आहे. तुम्हाला काय कॅल्क्युलेट करायचं आहे, फाइंड द सेलिंग प्राइस, सॉरी फाइंड द कॉस्ट प्राइस. त्याची कॉस्ट प्राइस किती असणार आहे. मग आधी तुम्हाला काढावं लागेल की 10% सेलिंग प्राइस दिलेली आहे, कॉस्ट प्राइस तुम्ही कसं काढणार. So let the cost price be what? X. मग 10% of X काढा तुम्ही. का तर हे इन्क्लूड आहे, 10% यात इन्क्लूड आहे. मग कॉस्ट प्राइस ओरिजिनल किती आहे आपल्याला माहिती नाही आहे. सो 10/100 of x will be this much. So this becomes x by 10. x by 10 हा तुमचा व्हॅल्यू ॲडेड टॅक्स होईल. मग आता सेलिंग प्राइस काय असणार आहे तुमची, कॉस्ट प्राइस प्लस व्हॅल्यू ॲडेड टॅक्स. कॉस्ट प्राइस काय तुमची x आणि व्हॅल्यू ॲडेड टॅक्स काय x by 10 आणि सेलिंग प्राइस ऑलरेडी यू हॅव. आता हे इक्वेशन तुम्हाला सॉल्व्ह करायचं आहे. इथे फ्रॅक्शनचा रूल वापरावा लागेल. सो दिस बिकम्स 18,700 equals to 10x plus x आणि LCM 10 किंवा क्रॉस मल्टिप्लिकेशन. हा 10 इकडे जाईल into 10 equals to 11x and therefore x is 18,700 upon 11. So इथे काय 11 ones are 11 remains 7, 11 sevens is 77. So therefore x is your 1700. What is your x? This is your CP. Cost price 1700 आहे. तर कस्टमरनी एका किमतीत काय केलं आहे, एअर कूलर घेतला आहे, पण त्यात ऑलरेडी व्हॅल्यू ॲडेड टॅक्स आहे, पण तो टॅक्स किती 10% ऑफ त्यात आहे, बरोबर. मग आता इथे तुम्हाला काय काढायचं कॉस्ट प्राइस. मग त्यासाठी मी कॉस्ट प्राइस एक्स पकडली. मग व्हॅल्यू ॲडेड टॅक्स एक्सच्या टर्म्समध्ये काढलं. 10% ऑफ एक्स किती येणार आहे, एक्स बाय 10 आला. मग इक्वल्स टू सॉरी इंटू 10 मी विसरले, मी तेच म्हणते एक शून्य कमी येतो इथे. हां, सो 17,000 ही तुमची कॉस्ट प्राइस असेल. आणि आता पहा तुम्ही क्रॉस चेक करू शकता. 10% ऑफ 17,000 किती येतं आणि ते ॲड करा, ही व्हॅल्यू येते की नाही. म्हणून कॉस्ट प्राइस ऑफ कूलर काय असणार आहे किंवा ती आर्टिकल 17,000. म्हणजे इथे आपल्याला काय दिलेलं होतं, सेलिंग प्राइस दिलेली होती इन्क्लुडिंग व्हॅल्यू ॲडेड टॅक्स. आणि व्हॅल्यू ॲडेड टॅक्स किती होता पर्सेंटमध्ये सांगितलं होतं आपल्याला काढायची ती कॉस्ट प्राइस. मग आता अननोन नेहमी आपण कसं पडत असतो एक्स. पण मी प्रिव्हियस व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की कंपॅरिंग क्वांटिटीजमध्ये युजली एक्स पकडू नका, कारण प्रॉफिट लॉसमध्ये काय असतं ना, पर्सेंटेजमध्ये दिलेलं असल्यामुळे तिथे एक क्वांटिटी नसते, अनेक क्वांटिटींविषयी दिलेलं असतं. म्हणून तिथे कॉस्ट प्राइस आपण कन्सिडर करत असतो इन टर्म्स ऑफ 100. पण इथे एकाचीच आहे म्हणून ना मी कॉस्ट प्राइस तिथे व्हेरिएबल घेतलेली आहे. म्हणजे हा प्रश्न तुम्हाला पडण्याआधीच मी त्याचं उत्तर दिलेलं आहे की इथे पण पर्सेंटेज आहेच आहे 10%. पण कॉस्ट प्राइस 100 का नाही घेतली, कारण इथे पर्टिक्युलरली एकाच आर्टिकलबद्दल आपण बोलतो आहोत, त्यामुळे आपल्याला ते भेटून जातं. तिथे ते ग्रुपमध्ये असतं, दॅट बिकम्स कॉम्प्लिकेटेड. म्हणून मग इन टर्म्स ऑफ 100 घेत असतं कॉस्ट प्राइस. होप आय मेड इट व्हेरी मच क्लिअर अबाउट व्हॅल्यू ॲडेड टॅक्स. आता कंपाऊंड इंटरेस्ट आपण ऑलरेडी शिकलो. मी सिम्पल इंटरेस्टचा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. व्याज, मग त्या व्याज दोन गोष्टींसाठी असतं. आपण बँकेत ठेवलेल्या पैशांवरती बँक आपले पैसे यूज करत असते म्हणून एक टोकन ऑफ लफ ज्याला म्हणतो, किंवा म्हणून मग ते ॲडिशनल अमाऊंट दिली जाते. किंवा आपण आपल्याला अडचण असते, कोणाकडनं पैसे घेतो आणि आपल्या वेळेत ते पैसे दिले, आपण ते वापरले म्हणून त्याला ॲडिशनल व्हॅल्यू देणं आपल्याकडनंही टोकन ऑफ लफ असं ज्याला म्हणतो ते ॲड होणे म्हणजे व्याज म्हणजे इंटरेस्ट असतो. मग सिम्पल आणि कंपाऊंड असं का त्याला बायफगट केलं आहे, तर मी मागच्या व्हिडिओ ते पोस्ट केलं की सिम्पल इंटरेस्टमध्ये जेवढा काही तुमचा ते पैसे वापरण्याचा टाईमस्पॅन असतो, त्या थ्रू आउट टाईमस्पॅनमध्ये
प्रिन्सिपल अमाऊंट, घेतलेली अमाऊंट ही सेम राहते. कंपाऊंड इंटरेस्टमध्ये तसं होत नाही, त्याला चक्रवाढ व्याज असं म्हणतात. म्हणजे आता मी 2,000 घेतलेले आहेत 2%, म्हणजे आणि 5 वर्षांसाठी, तर पूर्ण 5 वर्ष झाल्यानंतर मी ते 2% देणार आहे 2,000वर किंवा 5,000वर. पण कंपाऊंड इंटरेस्टमध्ये तसं होत नाही आहे. 2% 1 वर्षासाठी निघतात, ते ॲड होतात तुमच्या त्या 2 किंवा 5,000मध्ये आणि परत पुढे जातं ते. म्हणून कंपाऊंड इंटरेस्टमध्ये आपण म्हणतो की प्रिन्सिपल कीप्स ऑन चेंजिंग, वेअर ॲज इन सिम्पल इंटरेस्ट प्रिन्सिपल रिमेन्स सेम थ्रू आउट. सो दॅट आय विल एक्सप्लेन विथ द हेल्प ऑफ एक्झाम्पल. सो अ सम ऑफ रुपीज, एसयूएम सम मीन्स इथे प्रिन्सिपल आहे. 20,000 इज बॉरोड ॲट अ रेट ऑफ इंटरेस्ट 8% पर ॲनम फॉर 2 years. फाइंड द कंपाऊंड इंटरेस्ट ऑन दिस सम. आता मी काय करते की प्रिन्सिपल चेंज होतो असं मी म्हणाले, तर या इथे मी तुम्हाला दोन्ही पद्धतीने सम सोडवून दाखवते की 2 वेळा प्रिन्सिपल चेंज होऊन कशी अमाऊंट चेंज होते. पण फॉर्म्युला आपण का वापरतो, कारण की जेव्हा टाइम पिरियड हा छोटा असतो 2-4 वर्षांचा, तेव्हा ठीक आहे, पण 4 वेगवेगळ्या स्टेप्समध्ये कॅल्क्युलेशन करत बसायचं तर वेळ वाया जातो. म्हणून आपण काय केलं, मग कंपाऊंड इंटरेस्टसाठी फॉर्म्युला घेतला. पण मी आता लगेच फॉर्म्युलाने नाही सांगत आहे, आधी मी त्याने सांगेन आणि मग फॉर्म्युलाने सांगेन. सो व्हॉट इज गिवन टू अस, इथे लिहूया कंपाऊंड इंटरेस्ट. So what is given? Principal we do have rupees 20,000. Later what they are asking is rate of interest R is given 8% per annum and time period is of 2 years, and what we are supposed to find is supposed to find compound interest. 2 steps मध्ये काढू, आधी काढू पहिल्यासाठी फर्स्ट इयरसाठी. सो कंपाऊंड इंटरेस्ट फॉर फर्स्ट इयर काय असेल, तो रेग्युलर इंटरेस्टचा फॉर्म्युला वापरा तुम्ही, P इंटू R इंटू T डिवायडेड बाय 100. सो 20,000 इंटू 8 इंटू 2 अपॉन 100. हे आहे पहिल्या वर्षीचं व्याज 20,000वर 8%. दिस इज इंटरेस्ट ऑफ, वी विल से सिंपल इंटरेस्ट. वी विल कॅल्क्युलेट फर्स्ट सिंपल इंटरेस्ट और ओनली इंटरेस्ट फॉर रुपीज 20,000 ॲट द रेट ऑफ 8% पर ॲनम फॉर 2 years. मग दॅरफॉर 1 वर्षांनी तुम्हाला किती अमाऊंट होतीये इथे, 20,000 प्लस, पण हे तुमचं इथे होत नाहीये, ही अमाऊंट नाहीये, हा नवीन प्रिन्सिपल आहे, हा फर्स्ट प्रिन्सिपल आहे. आता तुम्हाला इथेच कन्क्लूड आहे का नाही, 2 वर्षाचा टाइम स्पॅन आहे, सॉरी इथे वर्ष 1 घ्यायचं आहे. पहिल्या वर्षासाठी फॉर फर्स्ट इयर घेतलं ना आपण, तर हे होणार आहे 0061. 21,600 हा तुमचा नवीन प्रिन्सिपल झाला. मी एक डेलिबरेटली लिहिलं कारण काही मुलांना अमाऊंट वाटेल ती, पण ती अमाऊंट नाही. मी पुन्हा एकदा सांगते, प्रिन्सिपल इज 20,000, रेट ऑफ इंटरेस्ट 8% पर ॲनम आहे, टाइम स्पॅन 2 years आहे. आपल्याला काढायचं आहे कंपाऊंड इंटरेस्ट. तर आपण आधी इंटरेस्ट काढून घेऊ. इंटरेस्ट म्हणजे व्याजच असेल, पण कंपाऊंड चक्रवाढ कसं, तर मी जे म्हणाले की प्रिन्सिपल चेंज होतो ते मला इथे दाखवायचं आहे. पहिल्या वर्षी तुमची घेतलेली अमाऊंट प्रिन्सिपल हे 20च राहणार आहे. 20,000ला 8% पहिल्या वर्षासाठी, फर्स्ट इयर म्हणून मी 1 घेतलं, तिथं 2 नाही घेता येणार ना मला. मग 1,600 रुपये मला देणार आहे, म्हणजे 20,000 प्लस 1,600 यावर दुसऱ्या वर्षीपासून पुन्हा 8% व्याज लागणार आहे. 20,000 plus 1,600 on this amount. Again you will have to pay the interest for next 1 year with the rate of interest 8% per annum. म्हणून नवीन प्रिन्सिपल बनला तुमचा 21,600. आणि मग तुम्ही कॅल्क्युलेट करा आता इंटरेस्ट फॉर सेकंड इयर, आणि हा बनतो तुमचा कंपाऊंड इंटरेस्ट. मग इथे परत तसंच होईल, 21,600 प्रिन्सिपल इंटू रेट ऑफ इंटरेस्ट इंटू टाइम पिरियड. आता इथे किती घ्याल तुम्ही, 1च घ्यायचं आहे, मिस्टेक नाही करायची. 2 घेतले
तर ते टोटल होतात. ऑलरेडी एका वर्षासाठी तुमचं काढून झालेलं आहे. ठीक आहे. सो 216 into 8. 8 6 are 48, carries 4. 8 1s are 8 plus 4 12, carries 1. 8 2 16 plus 1 1700. So compound interest to be paid, it would be compound interest हा 2 वर्षाचा आणि अमाऊंट टू बी पेड असेल. तर अमाऊंट मग तुमची येते प्रिन्सिपल प्लस आय. मग हे नवीन प्रिन्सिपल आणि प्लस हे याला म्हणतात चक्रवाढ व्याज. आता इथे लक्षात आलं, इथे प्रिन्सिपल चेंज झाला, इथे झालं. पण सिंपल इंटरेस्ट मध्ये तसं नसतं. सिंपल इंटरेस्ट मध्ये तुम्ही इथेच 2 लिहून टाकता, टोटल 2 वर्षासाठी काढता. So that is a difference, major difference between compound interest and simple interest is that in simple interest, principal remains same throughout the time period given to you, whereas in compound interest it keeps on changing. पण आता हे 2 वर्षाचं होतं म्हणून ठीक होतं. अमाऊंट आहे तशी 0 असल्यामुळे कॅल्क्युलेशन इझी होते. पण हा नंबर वाढत गेला, हा जर नंबर कॉम्प्लिकेटेड असेल, हे सगळं कॅल्क्युलेशन कॉम्प्लिकेटेड बनतं 4 5 6 वेळा. आणि कदाचित आपण इथे विसरलो कधी टाइम पिरियड 1 वर्षाचा आहे तो घेण्याऐवजी आपण जर घ्यायला लागलो 2 4, तर मग काय, म्हणून मग फॉर्म्युला वापरायचा. पण कंपाऊंड इंटरेस्टचा फॉर्म्युला हा अमाऊंटमध्ये आहे. See, we have calculated compound interest in 2 different steps. Why? Because it was for 2 years and the principal amount was also little easy for calculation. But then if the principal amount number is little complicated and number of years they are keeping changing, or it is a big amount or for many years, the calculations it becomes lengthy and there is a chance of making mistakes also, especially here, because you will be calculating it separately for each year. In hurry, there are 1000% chances the child will or may mention instead of 1 whatever time span is given, and instead of calculating not for compound interest, the child may calculate it as a simple interest. So to avoid all these mistakes, we use a formula for compound interest, and that formula for compound interest is in terms of amount. कंपाऊंड इंटरेस्टचा फॉर्म्युला अमाऊंटच्या टर्म्समध्ये आहे. सो जरी पण कंपाऊंड इंटरेस्ट काढा असं विचारलं किंवा अमाऊंट काढा असं विचारलं, तर दोन्ही केसमध्ये आधी अमाऊंटच काढावी लागेल आणि मग कंपाऊंड इंटरेस्ट काढायचा. सो इवन इफ इट इज आस्क्ड टू कॅल्क्युलेट द अमाऊंट और कॅल्क्युलेट द कंपाऊंड इंटरेस्ट, इन बोथ द केसेस फर्स्ट यू हॅव टू कॅल्क्युलेट द अमाऊंट ओनली. सो व्हॉट इज दॅट फॉर्म्युला? द फॉर्म्युला इज A equals to P in bracket A equals to P in bracket 1 plus R A equals to P in bracket 1 plus R upon 100 bracket raised to N. N means this time period, R means rate of interest. And then you can write compound interest will be amount minus principal. सो जो मैंने बोला, जे मी म्हणाले, कंपाऊंड इंटरेस्ट जरी करायचं असेल तर आधी काय काढावी लागेल? अमाऊंट. आणि अमाऊंटमधनं मग तुम्ही प्रिन्सिपल मायनस करा. आत्ता सॉल्व्ह झालेलं एक्झाम्पलच आपण या फॉर्म्युलाने सॉर्ट आउट करू किंवा सॉल्व्ह करू. सॉर्ट आउट म्हणण्यापेक्षा सॉल्व्ह करू. सो आधी अमाऊंट इज इक्वल्स टू पी इन ब्रॅकेट 1 प्लस आर अपॉन 100 ब्रॅकेट रेज टू एन. काय होतं प्रिन्सिपल? 20,000. 1 प्लस रेट ऑफ इंटरेस्ट होता 8 आणि एन काय होतं? 2. सो 20,000 याला मध्येच सिम्प्लिफाय करा म्हणजे कॅल्क्युलेशन्स इझी होतात. Am I right? 8 2s are 2 4s are 8, 2 5s are, so yes, 2 by 25. Okay, so 1 plus 2 by 25 raised to 2. So 20,000 into, this is 25 plus 2 upon 25 raised to 2. So this is again 20,000 into, now see, 27 by 25 raised to 2. So expand this means open this. इथे हे सॉर्ट आउट नाही करत बसायचं, कॅल्क्युलेशन्स इझी करायचे. And then divide this by 25 itself.
I think 25 8s are. Orders will go with 5, 5, so that you will understand. 5 4s are 20, 1, 2, 3. Again 5 1s are 5 8s are 800. Then again 5 5s are 5 1s are 5 remains 3, 30. 5 6s are 5 1s are 5 3s are 15 remains 1, and 5 2s are. So this has 32 into 27 into 27. Now whatever you will calculate, that becomes your amount, and then compound interest will be this amount minus principal. So whatever amount you will get minus 20,000, that becomes your compound interest. आणखी एक एक्झाम्पल घेऊया. Calculate the amount to be paid. आता अमाऊंटच काढायची. After 2 years, if rupees 3,200 is borrowed at 7 integer 1/2% per annum, म्हणजे 7.5 years. डेलिबरेटली आय एम कंडक्टिंग दिस एक्झाम्पल की जेव्हा टाईम पिरियड हा तुम्हाला इम्प्रॉपर फ्रॅक्शनमध्ये दिला असेल किंवा डेसिमलमध्ये दिला असेल, तुम्ही काय कराल? डेसिमलमध्ये दिलं असेल तर त्याला पर्टिक्युलरली प्रॉपर फ्रॅक्शनमध्ये कन्वर्ट करून घ्यायचं. डेसिमलचं आधी इम्प्रॉपर करायचं, इम्प्रॉपरचं प्रॉपर, आणि जर इम्प्रॉपर दिलेलं आहे तर त्याला पण प्रॉपर फ्रॅक्शनमध्येच करायचं. शक्यतो डेसिमल्समध्ये तशीच्या तशी व्हॅल्यू ठेवणे किंवा ह्या दिलेल्या व्हॅल्यू पण डेसिमलमध्ये कन्वर्ट करणे टाळायचं, त्याने कॅल्क्युलेशन्स इझी होतात. मी जर इथे डेसिमल करत बसली असते तर माझं हे कॅल्क्युलेशन इझी झालं असतं का? नाही. सो वी हॅव टू कॅल्क्युलेट द अमाऊंट नाव ऑन 3,500 फॉर इंटरेस्ट 7.5 for time period 7.5 years. So what is the principal? Rupees 3,500. Time period is 7 integer 1/2. And what is the rate of interest? This is rate of interest, and time period is 2 years. So हे mixed fraction आहे, याला improper करून घ्या. 2 7s are 14 plus 1 15/2. मी म्हणाले मिक्स फ्रॅक्शन असेल तर त्याला इम्प्रॉपर करा, डेसिमल असेल तर त्याला देखील कन्वर्ट करून घ्या प्रॉपर इम्प्रॉपरमध्ये. सो अमाऊंट इज इक्वल्स टू प्रिन्सिपल इन ब्रॅकेट 1 plus r divided by 100 raised to n. So 3,500. What is the rate of interest? 15/2 upon 100 raised to 2. आता हा 2 फ्रॅक्शन अपॉन फ्रॅक्शन, तर 2 हा खाली येतो, मग हे होतं अपॉन 200 रेज टू n. आता याला मगासारखंच कॅल्क्युलेशन करून घ्या. 3,500 into 200 plus 15 upon 200 raised to 2. 215 into, I am writing directly, मी डायरेक्टच लिहिते आहे, एक्सपांड करूनच. एक स्टेप मी वगळली. किंवा याला परत इथे मला रेड्यूस करायचं होतं, इथे करून घ्या, असं काहीच नाही आहे. याला रेड्यूस करता येईल का आपल्याला? 5 3s are 5 4s are 3/40 असं घेऊया आपण याला. सो 3/40 जर घेतलं, इथे एक स्टेप वाढवून घेते मी, 1 plus 3/40 असं करू, म्हणजे तुम्हाला सोपं जाईल. इंटू हे येईल 40 plus 3/40 ब्रॅकेट रेज टू 2 इंटू 43/40 चा स्क्वेअर. इलॅबोरेट करा, कॅल्क्युलेशन्स इझी होते. नाउ दिस इज 35 into 43 into 43 अपॉन 16. आता हे तुमचं डेसिमलमध्येच येईल. डेसिमलमध्ये नाही केलं तरी चालेल, पण अमाऊंट आहे ती डेसिमलमध्ये कन्वर्ट केली तरी चालेल.
So this is what is how to deal with the compound interest. I feel like that my this video will be very much beneficial for you people. For this, yes, you have to be little conscious about the calculations. So please learn the squares and cubes till 35 at least. It should be till 50, but at least 35. Before I conclude, I request all of you to please like, share and subscribe my channel.